हे जे काही मॅनिफेस्टेशन आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे, हे मोटिव्हेशनल लाय आहे का? किंवा बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की काहीतरी काही मोटिव्हेशन मिळावं याच्यासाठी हे वापरलं जातं. आणि मोटिवेशनल लाईन नक्कीच नाहीये, 100% नाहीये. हां, पण ज्यांना तो ऐकायचा पेशन्स नसतो त्यांच्यासाठी मोटिवेशनल लाय असू शकतो. काय आहे आत्ताचा जमाना असं झालाय की क्विक हवंय सगळं आपल्याला, कोणालाही म्हणजे. पैसेही क्विक हवेत, हेल्थही क्विक हवी आहे, रिलेशनशिप पण पटकन काहीतरी चांगलं व्हायला हवंय. जॉबही मला आज पाहिजे, अशी सिच्युएशन आहे. त्यामुळे तिथे जे त्या माइंडसेटमध्ये जी लोकं असतात, त्यांना तो लाय वाटू शकतो. कारण ह्या गोष्टीसाठी प्रयत्न लागतात, साधना लागते, रोज गोष्टी करायची कन्सिस्टन्सी लागते आणि रोज म्हणजे हॅबिट म्हणतो ना आपण, एखाद्या गोष्टीची सवय लावून घेणे. ते कुठेतरी एक स्पार्क व्हायला लागतं, की नाही मला हे माझ्यामध्ये बदल घडवायचाच आहे, की मला हे बदलायचं आहे, असं जेव्हा येतं, तेव्हा आपल्याला आयुष्यामध्ये बदल घडायला सुरुवात होतो.